गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू। इन लास्ट लेक्चर वी डिस्कस्ड अबाउट द सोशल प्रॉब्लम। सो इन दिस लेक्चर आई एम गोइंग टू स्टार्ट अ न्यू सोशल प्रॉब्लम, दैट इज द प्रोस्टिट्यूशन। ओके, प्रोस्टिट्यूशन इट इज़ द वेरी बिग प्रॉब्लम ऑफ अवर इंडिया। ओके, सो लेट्स स्टार्ट। प्रोस्टिट्यूशन इज डिफाइंड एज एन एक्ट ऑफ engaging in sexual activity in exchange for money. Okay, it definition is given by the Elliot and Merrill. Okay, Elliot and Merrill define as the prostitution is a act. Okay, is a act. Okay, of engaging in sexual activity. Engaging in sexual activity in exchange for money. Okay, means the prostitution it is the act in which the exchange the sexual activity with the exchange of money. Okay, is the causes of a prostitution. Causes of the prostitution in which the first one is the poverty. Poverty, it is a big problem of our India. Due to the poverty, the prostitution is happen. Okay, means the due to the poverty, woman is exchange ourselves for the money. Okay, it means the prostitution. So the due to the poverty, prostitution may be increasing. Okay, next is a broken homes. Broken homes in which the due to the disturbance of the family family functions, so that the some of the women's doing the prostitution for the money. Okay, next is a mental illness. Due to the mental illness, in that the some of the sexual illness or the some of the sexual mental disorder are included in the mental illness. So due to this, the some of the women's doing the prostitution. Okay, next is a uneducated woman. Uneducated woman due to the lack of the sexual education, so that the prostitution may happen in the society. Okay, so next is a divorce and divorce. Okay, divorce, it is the big problem of our society in a family. Okay, so that the due to the divorce, some of the women are exchanged themselves for money. Okay, next is a prestigious life. Okay, next is a over sexual desire. Next is a unemployment. Due to deficiency of the job, so that the prostitution may increase in the society. Next is a independence. Due to the independence, okay, there may be happen a prostitution. Next is the influence of peer group. Influence of peer group means a bad company of the friend circle and the family, so that the bad things may be happen. So it may be converted into the prostitution. So next is the friendship circle. Okay, the friendship circle. If the friendship circle is a very bad, so that the बॅड थिंग मे हॅपन. ओके, ॲटोमॅटिकली. ओके, जसं म्हणतात ना, जशी संगत तशी रंगत. तसंच अगर फ्रेंडशिपमध्ये काहीतरी संगत व्यवस्थित नसलं तर मग ठीक आहे, तर तिथे काही वाईट सवय लागते, त्यामुळे पण प्रॉस्टिट्यूशन होऊ शकते. ठीक आहे, नेक्स्ट इज अ पुअर फॅमिली कंट्रोल. ओके, ड्यू टू द पुअर फॅमिली कंट्रोल. ठीक आहे, फॅमिलीमध्ये कोणत्या ना कोणत्या व्यक्तीचा कंट्रोल असायला हवं. ठीक आहे, प्रत्येकावर कोणत्या ना कोणत्या व्यक्तीचं कंट्रोल राहायला हवं. ठीक आहे, तर त्यामुळे पण ठीक आहे, जर फॅमिलीचं कंट्रोल हे पुअर असलं तरीही प्रॉस्टिट्यूशन होऊ शकते. नेक्स्ट इज अ लो सोशो इकॉनॉमिक स्टेटस. ड्यू टू द लो सोशो इकॉनॉमिक स्टेटस, सम ऑफ द पीपल्स मे डुईंग अ प्रॉस्टिट्यूशन. ओके, नेक्स्ट इज अ पुअर सेक्सुअल एज्युकेशन. पुअर सेक्सुअल एज्युकेशन. ओके, नेक्स्ट इज अ बॅड कंपनी विथ द मेंबर्स. ओके, बॅड कंपनी विथ द मेंबर, इन द फॅमिली मेंबर ऑर इन द फ्रेंड सर्कल अँड ऑल. ओके, सो नेक्स्ट इज द कंट्रोल ऑफ द प्रोस्टिट्यूशन. सो वॉट वी कॅन डू फॉर द कंट्रोल ऑफ द प्रोस्टिट्यूशन. ओके, सो फर्स्ट वन इज द सेक्स एज्युकेशन. प्रोवाइडिंग द सेक्स एज्युकेशन टू द वुमेन, सो दॅट द प्रोस्टिट्यूशन मे प्रिव्हेंट. ओके, नेक्स्ट इज अ फॅमिली कंट्रोल. ओके,
बाय द डूइंग द फॅमिली कंट्रोल अँड नेक्स्ट रिहॅबिलिटेशन रिहॅबिलिटेशन ड्यू टू द रिहॅबिलिटेशन सम ऑफ द केसेस मे इन अंडर द कंट्रोल. नेक्स्ट इज द सोशल कंट्रोल. ओके सोशल कंट्रोल अकॉर्डिंग टू इफ द इंडिव्हिज्युअल डूइंग द अकॉर्डिंग टू द सोशल नॉर्म सोशल डिसिप्लिन सोशल सोशल नॉर्म्स इथिक्स. ओके देन इट मीन्स द सोशल कंट्रोल. ओके नेक्स्ट इज जॉब प्लेसमेंट. ओके इफ द एनी वन हॅविंग द सॅटिस्फॅक्टरी जॉब देन दे डू नॉट डूइंग द एनी डिफरंट थिंग लाईक क्राईम लाईक प्रॉस्टिट्यूशन लाईक अदर थिंग. ओके नेक्स्ट इज अ काउन्सलिंग अँड गायडन्स. ओके ड्यू टू द काउन्सलिंग अँड गायडन्स द वुमन्स कॅन ट्रीटेड. ओके अँड द प्रोव्हाइडिंग द गायडन्स अँड काउन्सलिंग ऑन द टाईम रेग्युलरली. ओके टू द वुमन. नेक्स्ट इज अ काउन्सलिंग अँड गायडन्स शुड बी प्रोव्हाइडेड टू द यंगर वुमन अँड यंगर गर्ल्स सो दॅट दे कॅन बी प्रिव्हेंट फ्रॉम द प्रॉस्टिट्यूशन. नेक्स्ट इज अ विजिट टू द क्लिनिक. विजिट टू द क्लिनिक. ओके इफ द वुमन आर सफरिंग फ्रॉम द प्रॉस्टिट्यूशन बिहेवियर सो दॅट द फिजिशियन कॅन प्रिस्क्राइब द विजिट टू द क्लिनिक फॉर द बेटर काउन्सलिंग अँड सम ऑफ द थेरेपीज. ओके सो अंडर द कंट्रोल ऑफ द प्रॉस्टिट्यूशन द विजिट टू क्लिनिक इज अंडर द कंट्रोल ऑफ द प्रॉस्टिट्यूशन. ओके सो इन द प्रॉस्टिट्यूशन वी डिस्कस अबाउट द डेफिनेशन ऑफ द प्रॉस्टिट्यूशन कॉजेस ऑफ द प्रॉस्टिट्यूशन अँड द कंट्रोल ऑफ द प्रॉस्टिट्यूशन. ओके सो नेक्स्ट इज अ हाउसिंग. नेक्स्ट इज अ हाउसिंग. ओके हाउसिंग इज अ मेजर प्रॉब्लम ऑफ अवर इंडिया. ओके मोस्टली इन द अर्बन स्लम अँड रुरल एरिया. ओके अर्बन स्लम अँड रुरल एरिया. ओके इन दॅट द इंट्रोडक्शन इन दॅट द होमलेसनेस ओवर क्राउडिंग स्लम्स अँड रेंटल आर द सिरियस प्रॉब्लम इन अर्बन एरिया. ओके इन अर्बन एरिया स्लम्स रेंटल अँड ओवर क्राउडिंग हाउसलेसनेस इट इज अ मेजर प्रॉब्लम इन अर्बन एरिया ॲज वेल ॲज इन इंडिया. ओके नेक्स्ट वन इज द कॉजेस ऑफ द हाउसिंग. कॉजेस ऑफ द हाउसिंग इन दॅट द इंडस्ट्रियलायझेशन अर्बनायझेशन देन द ग्रोथ ऑफ द पॉप्युलेशन मायग्रेशन फ्रॉम द वन प्लेस टू द अनदर प्लेस देन नेक्स्ट इज अ लो सोशो इकॉनॉमिकल स्टेटस. ओके इंडस्ट्रियलायझेशन मीन्स द इंडस्ट्रियलायझेशन इट इज द प्रोसेस इन विच द अर्बन एरिया इज कन्वर्टेड टू द इंडस्ट्रियलाइज एरिया सो दॅट मे इज अ हॅपन इन द सोसायटी. ओके इज अ अर्बनायझेशन इन विच द अर्बन द रुरल एरिया इज कन्वर्ट टू द अर्बन एरिया. ओके रुरल एरिया इज कन्वर्ट टू द अर्बन एरिया. सो नेक्स्ट इज द ग्रोथ ऑफ द पॉप्युलेशन. ओके डे बाय डे द ग्रोथ ऑफ द पॉप्युलेशन इज हॅपन. ओके इन इंडिया सो डे बाय डे द पॉप्युलेशन इज इन्क्रीजिंग. ओके नेक्स्ट इज अ मायग्रेशन फ्रॉम द वन प्लेस टू द अनदर प्लेस. ओके मायग्रेशन मीन्स द पीपल्स आर ट्रान्सफर फ्रॉम द वन प्लेस टू द अनदर प्लेस. ओके इट्स कॉल्ड ॲज द मायग्रेशन. ओके सो दॅट द हाउसिंग प्रॉब्लम मे ऑकर्स इन द सोसायटी. ओके नेक्स्ट इज अ लो सोशिओ इकॉनॉमिकल स्टेटस. लो सोशिओ इकॉनॉमिकल स्टेटस ड्यू टू द लो सोशिओ इकॉनॉमिकल स्टेटस द सम ऑफ द हाउसिंग प्रॉब्लम मे हॅपन इन द इंडिया सो दॅट द मोस्ट ऑफ द फॅमिलीज आर हाउसलेस अँड विदाउट द होम आर लिविंग इन द रेंटल होम. ओके सो नेक्स्ट इज अ प्रिव्हेंशन. ओके प्रिव्हेंशन ऑफ द हाउसिंग इन दॅट द सम ऑफ द वेलफेअर प्रोग्राम्स आर ट्राईंग टू सॉल्व द हाउसिंग प्रॉब्लम इन द इंडिया. सम ऑफ द वेलफेअर प्रोग्राम आर ट्राईंग टू सॉल्व द हाउसिंग प्रॉब्लम इन द इंडिया दॅट इज द फर्स्ट वन इज अ
हाउसिंग फायनान्स, ओके हाउसिंग फायनान्स, जे काही हाऊस ज्यांच्याकडे ठीक आहे घर नसते त्यांना घर तयार करण्यासाठी काही कंपनी ठीक आहे लोन देण्यासाठी किंवा मग फायनान्स करण्यासाठी रेडी असतात, ठीक आहे त्याला म्हणतो आपण हाऊसिंग फायनान्स, ठीक आहे. यामध्ये जे काही व्याज असते ठीक आहे ते सर्व, जे काही इंटरेस्ट असते ते सर्व कमी लागते, ठीक आहे. नेक्स्ट इज द हाऊस फॉर ऑल, हाऊस फॉर ऑल, ठीक आहे. याच्या या योजनेमध्ये ठीक आहे जे काही स्लम एरिया आहे, जे काही अर्बन एरिया आहे किंवा मग जे इंडस्ट्रियलाइज एरिया आहे ज्यामध्ये ज्या फॅमिलीला ठीक आहे स्थानांतर म्हणजे मॅग्रेट करण्यात आलं अशा फॅमिलीला ठीक आहे हाऊस प्रोव्हाइड केल्या जाते, ठीक आहे. नेक्स्ट इज अ मेगा सिटीज सेम, मेगा सिटीज सेममध्ये जे काही मेट्रो सिटी आहे ठीक आहे त्या सिटीमध्ये जे काही स्लम्स एरिया आहे त्यांना ठीक आहे फ्रीमध्ये, ठीक आहे फ्रीमध्ये हाऊस प्रोव्हाइड करणे, ठीक आहे हे मेगा सिटीज सेममध्ये स्कीममध्ये येते, ठीक आहे. नेक्स्ट इज अर्बन बेसिक सर्व्हिसेस, अर्बन बेसिक सर्व्हिसेस इन दॅट द वन वन रूम आर प्रोव्हाइडेड टू द फॅमिली दॅट आर नॉट एबल टू मेक अ हाऊस, ओके. म्हणजे जे काही फॅमिलीज आहे ते अनेबल म्हणजे त्यांचं ॲबिलिटी नाही आहे हाऊस तयार करण्याची, त्यांना ठीक आहे वन वन रूम असे डिवाईड करून देतात, ठीक आहे. यू कॅन सी इन द युनिट नंबर 7, ओके. सो दिस मेगा सिटी स्कीम अँड द अर्बन बेसिक सर्व्हिसेस दिस ऑल आर इन द पुणे अँड मुंबई सिटीज, ओके, आर अवेलेबल इन द पुणे अँड मुंबई सिटीज, ओके. नेक्स्ट इज अ राजीव गांधी हाऊस स्कीम अँड द रमाबाई हाऊस स्कीम इन दॅट द दिस ऑल टू स्कीम आर अवेलेबल इन द महाराष्ट्र, ओके, इन द विदर्भ रिजन, ओके. राजीव गांधी हाऊस स्कीम अँड द रमाबाई हाऊस स्कीम, ओके, इन दॅट द प्रोव्हाइडिंग द सफिशियंट हाऊस टू द फॅमिली अकॉर्डिंग टू द फॅमिली मेंबर्स, ओके. नेक्स्ट इज अ अर्बन स्लम इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम, अर्बन स्लम इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम इन दॅट द डेव्हलपमेंट ऑफ द स्लम अँड अर्बन एरिया, ओके, इन्क्लुडिंग द डेव्हलपमेंट ऑफ द स्लम अँड अर्बन एरिया, ओके. नेक्स्ट इज अ हाऊस टू स्लम्स अँड पुअर फॅमिली एरिया, मीन्स द असे एरिया जे ज्यामध्ये जे काही फॅमिली आहे ते पुअर फॅमिली राहत आणि जे काही स्लम एरिया आहे ठीक आहे त्यांना ठीक आहे हाऊस प्रोव्हाइड करणे, ठीक आहे या स्कीममधून हाऊस प्रोव्हाइड करतात, ठीक आहे. नेक्स्ट इज अ इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट, इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट इन दॅट द इन्वॉल्व द ऑल दॅट इज द अर्बन ॲज वेल ॲज अ रुरल स्लम एरिया, देन द स्लम एरिया इंडस्ट्रियलायझेशन एरिया अर्बन एरिया रुरल एरिया दिस ऑल आर इन्क्लुडिंग द ठीक आहे इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट. सो दिस इज अ प्रोग्राम्स दॅट आर डुईंग द सोशल वेलफेअर, ओके, इन दॅट द सॉल्विंग द सोशल प्रॉब्लम, ओके. नेक्स्ट इज अ नेक्स्ट इज द चिल्ड्रन वेलफेअर अँड द चिल्ड्रन राईट्स अँड द वुमन्स वेलफेअर अँड द वुमन्स राईट वी कंटिन्यू इन नेक्स्ट लेक्चर, वी विल कंटिन्यू इन नेक्स्ट लेक्चर, ओके, थँक्यू, ओके. सो इन दिस लेक्चर वी डिस्कस अबाउट द हाऊसिंग अँड द प्रॉस्टिट्यूशन, ओके, इट्स कॉजेस अँड द प्रिव्हेंशन अँड कंट्रोल ऑफ द प्रॉस्टिट्यूशन दिस ऑल, ओके. सो लास्टली थँक्यू.